बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। मुंबई आणि इतर आजूबाजूच्या परिसरात ऑक्सिजन सप्लाय करणाऱ्या रबाळे एमआयडीसीतील सत रामदास गॅसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत ऑक्सिजन कमी पडत आहे। कंपनीच्या जवळ 80 टन ऑक्सिजन स्टोर करण्याची क्षमता आहे। संबंधित कंपनीला दररोज 45 टन ऑक्सिजनची आवश्यकता आहे, मात्र त्यांना 20 ते 25 टन ऑक्सिजन मिळत आहे, त्यामुळे मागणीनुसार संबंधित कंपनीला ऑक्सिजन सप्लाय करणे शक्य होत नाही। सद्यस्थितीला ही कंपनी मुंबई नवी मुंबई कल्याण डोंबिवलीच्या सर्व सरकारी कोविड सेंटरला ऑक्सिजन नहीं, हमारा आमचा रॉ मटेरियल हे मेडिकल ऑक्सिजन है आणि आम्ही त्यांचा गॅस बनवतो, जितना आम्हाला तिकडनं प्रोवाइड होते। मेडिकल ऑक्सिजन लिक्विडचं हे आम्हाला लिंडे आणि इनॉक्सकडनं येते, तिकडनंच आम्हाला रोजचं सप्लाय होते। परंतु 45 ते 50 टनची रिक्वायरमेंट असताना सुद्धा आम्हाला 20 ते 22 टन मिळतात आणि ते 20 टन 22 टनामध्ये आम्ही BMC-च्या कोविड सेंटरला, NMMC-च्या कोविड सेंटरला, TMC-च्या कोविड सेंटरला सगळे आम्ही पुरवतो आहे आणि सगळे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आम्ही आमचं सप्लाय जातो आहे। आणि भारी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता प्रत्येकाला कोणाकोणाला इतके फोन येतात, मला त्याला दिवसभर फोन चालू असतात। प्रायव्हेट हॉस्पिटलमधून फोन आहे, मला इमर्जन्सी आहे, मला पाहिजे सिलेंडर पाहिजे, मला ड्युरा सिलेंडर पाहिजे। परंतु आमचं गव्हर्नमेंटचं असं, आम्ही गव्हर्नमेंटला पहिल्यांदा प्रोव्हाइड करतो आहे आणि जे आता जे छोटे प्रायव्हेट हॉस्पिटलमधून कोणाची इमर्जन्सी असली, हे आपलं ॲम्ब्युलन्स वगैरे 1-1, 2-2 सिलेंडर असले तर त्यांना आम्ही भरून देतो, त्यांना आम्ही थांबत नाही। ॲम्ब्युलन्सवाल्यांना अजिबात कोणा थांबत नाही। आमची कंपनी आता NMC-चा पूर्ण ना, NMC, BMC, TMC आणि सिडकोचे कोविड सेंटर, CPO-चं कोविड सेंटर, जेवढे BMC-चे कोविड सेंटर आहेत ना, त्यांना आम्ही सगळ्यांना पुरवतो। हां, शॉर्टेज तर आहे ना सर, तुम्हाला बोललो ना तर 45 ते 50 टनाची रिक्वायरमेंट असताना सुद्धा आम्हाला 20 ते 22 टन मिळतं आहे आणि ते 22 टन जवळजवळ मला आम्हाला 0.5% तुम्हाला आम्हाला जवळजवळ 50% आम्हाला शॉर्टेज पडते। मल्हारी मांजे, सेल्स मॅनेजर। ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रभूभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट